येळकोट येळकोट जय मल्हार मल्हारी भक्तांनो आपणा सर्वांना जय मल्हार आज मी तुम्हाला अत्यंत प्राचीन आणि शक्तिशाली आणि तेवढीच प्रभावी अशी मंत्र साधना सांगणार आहे ही मंत्र साधना अनेक भक्तांनी केलेली आहे आणि या मंत्रसाधनेमुळे त्या भक्तांना रातोरात फरक पडलेला आहे अनेक भक्तांचं नशीब रात्रीमध्ये उजळलेलं आहे जर तुमचंही नशीब तुम्हाला रात्रीमध्ये उजळावं असं वाटत असेल प्रकाशमय जीवन तुम्हाला यावं असं वाटत असेल तर ही जी मंत्रसाधना आहे ही मंत्रसाधना नक्की करा कारण खंडोबा देव हे सर्व काही देणारे देव आहेत खंडोबा म्हणजे धन देणारी देवता आणि खंडोबाची भक्ती जर आपण श्रद्धेने केली मनाने केली विश्वासाने केली तर नक्कीच आपल्याला खंडोबा सर्व काही देतात आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर धन पैसा संपत्ती सर्व काही मागाल ते खंडोबा देव तुम्हाला देऊ शकतात फक्त त्यासाठी तुमची भक्ती ही निश्चिम असावी आणि विश्वासाने केलेली असावी तर मल्हारी भक्तांनो ही जी मंत्रसाधना आहे ही मंत्रसाधना करण्यासाठी मन शांत ठेवायचं आहे मने एकाग्र ठेवायचे शांत जागी बसायचे घरातील एखादा कोपरा निवडा ज्या ठिकाणी तुम्हाला शांतता लाभेल डोळे बंद करायचे आणि त्या ठिकाणी खंडोबाची मूर्ती किंवा खंडोबाचा फोटो घ्यायचा आपला खंडोबाच्या मूर्तीसमोर आणि फोटोसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे धूप अगरबत्ती लावायची खंडोबा देवाला भंडारा खोबरं अर्पण करायचे आहे फुलं अर्पण करायचे आणि शांत मनानं शांत चित्तानं मी जे तुम्हाला साधना सांगत आहे ती मंत्र साधना तुम्हारा बोला है ये तुम्हारा ओम श्री जेजूरी मल्हारी देवाय धन प्रदाय नम तर मल्हारी भक्तानों हि जी मंत्र साधना है हि मंत्र साधना अपना एकशे आठ वेला मजे एक मल रोज सका संध्या तुम्हारा जस ही वे मिले तसी नित्य निर्माण अपना कराएँ है हि मंत्र साधना अत्यंत शक्तिशाली पवित्र आत्का फल दे अ तर ही मंत्रसाधना नक्की रोज करण्याचा प्रयत्न करा नित्यनियमानं करण्याचा प्रयत्न करा आणि बघा खंडोबा देवांचा चमत्कार खंडोबा देव तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही देतील रातोरात तुमचं आयुष्य बदलून टाकतील फक्त विश्वासाने श्रद्धेने आणि पूर्ण भक्तीने तुम्ही ही मंत्रसाधना करण्याचा प्रयत्न करा तर मला रिबागतो पुढील काही मिनटे आपणही या शक्तिशाली प्रभावी अशा मंत्रसाधनेचा जप करूया ओम श्री कुरु ॐ श्रीजयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ओम श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ओम श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ओम श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्धारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्धारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय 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 धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्रीजयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्रीजयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री श्रीजयूरि देवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि देवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि देवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि देवाय धनप्रदाय नमः ॐ श्री श्रीजयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्रीजयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि देवाय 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 धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्रीजयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्रीजयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्रीजयजूरि मल्लारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री श्रीजयूरि देवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि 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 मल्हारिदेवाय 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 धनप्रदाय नमः ॐ श्रीजयजूरि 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 मल्हारिदेवाय धनप्रदाय नमः ॐ श्री जयजूरि देवाय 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 धनप्रदाय नमः